मित्रांनो, बायकर तेजस चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तुमच्या लक्षात आलंच आहे, मी आहे दिल्लीमध्ये आणि इकडनं मी जाणार आहे मनालीला. तोपर्यंत थोडा वेळ दिल्ली दर्शन. आणि आपल्यासोबत आहेत आज ओमकार, नम्रता आणि रुपाली. तर आम्ही इकडनं जाणार आहोत मनालीला आणि तिकडनं पुढे लडाखला. स्पॉन्सर्ड बाय अमृता. कसे आहे? सुपर. नेक्स्ट रायडर सांग कसं आहे? फिश सारखा आहे. मनालीसाठी बसमध्ये बसलेलो आहोत. पहिल्यांदाच ब्लॉगमध्ये आलं की असं एक्साइटमेंट होतं. भेटूया मनालीमध्ये. मित्रांनो, मनालीला पोहोचलो आहोत आणि व्ह्यू ऑसम आहे. ऑसम. नो वर्ड्स टू एक्सप्लेन, जस्ट सी इट. अभी हम लोग जा रहे हैं मनाली देखने. आपण आता जातोय मनाली बघायला. काही हिंदी भाषिक लोक आपल्यासोबत आहेत, काही. तर हा ब्लॉग असणार आहे तो मराठी, हिंदी, इंग्लिश सगळा मिक्स आहे. तर पटकन जे आपल्यासोबत आज म्हणजे या लेहसाठी रायडर्स आले आहेत सगळे, त्यांचं छोटं एक इंट्रोडक्शन. जरा पटकन सगळ्यांचं इंट्रोडक्शन घेऊया. स्टार्ट. नमस्कार, मी आहे ओमकार सूर्यवंशी. आम्ही ठाण्यावरून आलेलो आहोत. ही आमची हिमाचलची पहिली राईड आहे आणि वी आर सुपर एक्साइटेड. हाय, मी आहे रुपाली. मी मला ओळखत नसाल. तू आधीच्या व्लॉगमध्ये आहे. येस शी. हाय, मी आहे नम्रता आणि आम्ही पहिल्यांदाच हिमाचलला आलो आहोत. सुपर एक्साइटेड. Hi, my name is Solang and I'm coming here for the first time in Manali and it's an awesome experience at up to now. हाय, मी साक्षी खन्ना. मला मराठी थोडा येते. फर्स्ट टाइम मनाली and off to Ladakh. कूल. हाय, माझं नाव मीना, ठाण्यावरून आणि लडाखचा पहिला ट्रिप. लय बारीक बोलते पोरगी, आवाजच नाही तिचा. हाय, माझं नाव वैभव मिश्रा. पहिल्यांदाच आलोय. होप सोलांग. हाय, माझं नाव डिस्ट्रिक्ट मुंबई बाजूमध्ये राहतो. सेकंड टाइम मनाली, फर्स्ट टाइम लडाख. होप इट वॅज फन. थँक्यू. हाय, मी प्रिया, मुंबईहून आलेली आहे आणि लेह लडाख ट्रिप करणार आहे. सुपर एक्साइटेड. माझी फर्स्ट ड्रीम ट्रिप आहे इंडियातली आणि खूप एक्साइटेड आहे. हाय, कपिल फ्रॉम मुंबई. फर्स्ट टाइमच आलो आहे. खूप दिवसापासून प्लॅन केली होती ही ट्रिप. सो फायनली वी हॅव रीच्ड हिअर मनाली अँड स्टार्टिंग फॉर लडाख टुमॉरो. सो व्हेरी एक्साइटेड टू. Hi, this is Vajra and we are coming from Mumbai.
सो ही माझी तिसरी ट्रिप आहे मनालीला आणि मी तेवढीच एक्सायटेड आहे जेवढी पहिल्यांदा होते आणि खूप मजा येते. Hi, this is Swapnil. Well, I'm a passionate biker, and this trip from Manali to Leh has been on my bucket list for a long time. And now this has turned to be a reality, and I'm extremely excited for this tour. I'm along with my wife and friends. We are going to do this tour on a bike, and I hope this is going to be a amazing memory. अरे एकदा परत इकडे आल्यानंतर अरे और हमारे ऑर्गेनाइजर फ्रेंड I am Deepak Matkar. This is my first time to Ladakh and we are starting from Manali. Let's rock Ladakh. हे हमारे ड्रायव्हर आहे. टीम आहे बायकिंगची. तर गणपती बाप्पा लेट्स गो टू इथे बऱ्याच ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी आहेत, जसं पॅराग्लायडिंग आहे, रोपवे आहे, अशा भरपूर ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी आहेत. तर बरेचसे गँग मेंबर आहेत आपले जे पॅराग्लायडिंग करणार आहेत. तर तुम्हाला रॉ फुटेज त्याचं पाठवतो. आणि हा आपला नवीन ऑफिशियल व्हिडिओग्राफर फॉर पॅराग्लायडिंग. काय पाठी हे बघा, हे असे आणि हे समोर दिसतंय तर रोपवे. फोटो बॉम्बिंग केलं, व्हिडिओ बॉम्बिंग चालेल ना आपल्या रॉक. आणि ही आपली पूर्ण टीम आहे जी पॅराग्लायडिंग साठी चालली आहे. बेस्ट ऑफ लक. आम्ही आहोत रोपवे मध्ये आणि हे पण ब्लॉगिंग कर रहे मराठी ब्लॉग. मराठी माहित नाही आता की थोडा आणि रोपवे साठी तिकीट आहे 650 रुपीज आणि जर तुम्हाला पॅराग्लायडिंग करायचं असेल तर 2800 नेगोशिएबल. नेक्स्ट टाइम येऊपर्यंत 4000 होऊन जाईल.
चलते रहो आराम से, चल तो भाई चलते चलता रहो। सोलांग व्हॅलीमध्ये